गोमंतकमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. जसं की आपल्याला माहिती आहे, इफ्फीमध्ये गोव्याच्या 6 शॉर्ट फिल्मचं सिलेक्शन झालेलं आहे आणि यामधल्या 2 शॉर्ट फिल्म्स आहेत द वर्धन कामत यांच्या. तर आपल्यासोबत आहेत वर्धन कामत, त्यांच्याकडून आपण त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. वर्धन, तुमचं खूप खूप स्वागत गोमंतकमध्ये. धन्यवाद. तुमच्या 2 शॉर्ट फिल्मचं इफ्फीमध्ये सिलेक्शन झाले, तुमच्या काय भावना आहेत? नक्कीच खूप चांगलं वाटतं आहे, कारण इफ्फीसारखा इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म गोव्यात येतो आहे आणि तिथे माझ्यासारखा माणूस जो एका रुरल गावातून येतो आहे त्यांना 2 फिल्म्स इथे प्रदर्शित करायची संधी मिळते, हे पाहून खरंच खूप बरं वाटतं आहे. 27 तारखेला तुमच्या शॉर्ट फिल्मचं स्क्रीनिंग आहे, तर काय सांगायला 2 शॉर्ट फिल्मबद्दल? विंड चाइम्स ही माझ्या घरीच केलेली शॉर्ट फिल्म आहे. म्हणजे जास्त कास्ट अँड क्रू नसताना मी ती शूट केली. मीच कॅमेरा हँडल करत होतो फर्स्ट टाईम आणि आम्ही तिघांचीच टीम होती, माधुरी शेटकर, संस्कृती रायकर आणि मी, जे प्री शूट ऑन शूट आम्ही ते तिघेच जणं काम करत होतो. पोस्ट प्रोडक्शनमध्ये आमच्याबरोबर टीम जोडली गेली. पण हा म्हणजे अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला शॉर्ट फिल्म आहे. त्याच्यात जास्त एडीज नाही आहेत किंवा जे नॉर्मल इन्स्ट्रुमेंट्स डिव्हाइस यूज करतात फिल्म मेकिंगमध्ये असे काहीच यूज केलेले नाहीत. इवन स्क्रिप्टसुद्धा फक्त माझ्या रेफरन्सपुरती होती. आणि विंड चाइम्स जो आहे तो मेंटल स्ट्रेसवर आधारित आहे. जो कोणी माणूस डिप्रेशनच्या मधून जातो आहे त्याने हा फिल्म बघणं खूप आवश्यक आहे, कारण एक ठराविक लिमिट क्रॉस केल्यानंतर लाईफ किती ब्युटिफुल असू शकते हे जर बघायचं असेल तर प्रत्येकाने हा फिल्म बघायला हवा. व्हाईट शर्ट इज अबाउट परसेप्शन ऑफ पीपल टुवर्ड्स ॲन इंडिव्हिज्युअल. लाईक आम्ही एखाद्या माणसाला बघून त्याला लगेच जज करतो, त्याच्या ड्रेसिंग सेन्सवरून जज करतो किंवा त्याचं प्रोफेशन काय आहे त्यावरून त्याला जज करतो. पण तो कुठल्या अवस्थेतून जातो आहे किंवा त्याची मेंटल स्थिती काय आहे हे न ठरवता आम्ही त्याला जज करतो. तर असे सोसायटीमधले अनेक लोक आम्हाला जज करत असतात प्रत्येक क्षणी. आपण ते प्रत्येक ते एक म्हण आहे ना की इफ यू थ्रो स्टोन ॲट एव्हरी बार्किंग डॉग यू विल नेवर रीच युअर डेस्टिनेशन. सो ते न बघता आपली जर्नी आपण कंटिन्यू करायला हवी. अशा पद्धतीचा तो फिल्म आहे द व्हाईट शर्ट. ह्या सगळ्या प्रोसेस दरम्यान ज्यावेळेला तुमचं शूटिंग सुरू होतं, पोस्ट प्रोडक्शन होतं, त्यावेळेला तुझा अनुभव कसा होता? काही अडचणी किंवा काय तो अनुभव कसा होता? विंड चाइम्स शूट करताना तशा अडचणी काही फार जाणवल्या नाहीत, कारण इवन प्रोड्युसर्सनी मला तसं काही रेस्ट्रिक्शन्स ठेवलं नाही. सो मला जसा हवा होता तसा मी शूट केला आहे. 4 दिवस लागले मला शूट करायला. पण येस, द व्हाईट शर्ट जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा मी कोविड टाईम्सच्या दरम्यान ते शूट केलं. त्यामुळे आमचा क्रू होता साधारण 12-13 लोकं आणि लोकं आम्हाला अलाउड करत नव्हते म्हणजे त्यांच्या प्रिमायसेसमध्ये. सो आम्हाला लोकेशन्स भेटायला खूप मेहनत घ्यावी लागली. 3-4 लोकेशन्स चेंज करावी लागली. जरी फिल्ममध्ये ती एकच लोकेशन होती तरी आम्हाला वेगवेगळीकडे जाऊन ती सेम लोकेशन असल्याचा भास निर्माण करावा लागला. सो त्यामुळे कोविडच्या दरम्यान आम्हाला शूट करायला जरासा थोडासा त्रास पडला. आपण जर आता बघितलं तर गोव्यातले तरुण पुढं येऊन असं नवनवीन गोष्टींमध्ये पाय रोवू पाहत आहेत किंवा अशा प्लॅटफॉर्मवर येण्याचा प्रयत्न करत आहेत. तर ज्यांना इथपर्यंत पोहोचायचं आहे त्यांना तुम्ही काय सांगाल? नाही, तेच मी आत्ता दुसऱ्या चॅनलशी बोलत होतो. तर हेच म्हणणं आहे की OTT आल्यापासून आमच्यासारख्या फिल्म मेकर्सना ही संधीच आहे की जर चांगला कंटेंट असेल, इट नीड नॉट बी टेक्निकली साऊंड ऑल्सो. इफ यू हॅव अ गुड कंटेंट, चॅनल्स आर रेडी टू बाय द कॉन्टेंट. त्यांच्या चॅनलवर ते प्रदर्शित करण्यासाठी ते आम्हाला जागा देत आहेत. सो नक्कीच मी हे सांगायला आवडेल मला की ज्यांच्याकडे चांगली स्टोरी आहे, ज्यांच्याकडे चांगली स्क्रिप्ट आहे किंवा ऑथेंटिक गोवन जर काही असेल तर ते नक्कीच मांडता येईल आणि चांगल्या प्रकारे करता येईल. आपण नुकतंच एक आपल्याकडे उदाहरण आहे ते म्हणजे कांतारा फिल्मचं, जे कन्नडा याच्यात आपण बघितलं की एक 16-17 करोडचा फिल्म इट कॅन मेक अ बिझनेस ऑफ 500-600 crores. सो दॅट्स अ इन्स्पिरेशन फॉर ऑल ऑफ अस. आणि आता गोवेकरांना तुमची अजून कुठली पुढची फिल्म पाहायला मिळणार आहे? कुठला पुढचा प्रोजेक्ट्स आम्हाला पाहायला मिळणार आहे? माझी एक फीचर फिल्मची स्क्रिप्ट रेडी आहे उमेश नावाची, जी परत फेलियर म्हणजे फेल्ड माणसावर आहे आणि त्याची मेन जी स्टोरी आहे बॅकग्राऊंड ती क्रिकेटचा आधार घेऊन मी ती बांधली आहे. ती पूर्ण बाउंडेड स्क्रिप्ट रेडी आहे. वी आर जस्ट पिचिंग इट टू प्रोड्युसर्स अँड होपफुली विल बी डुईंग इट नेक्स्ट इयर. आणि अजून एक शॉर्ट फिल्म रेडी आहे, ती पोस्ट प्रोडक्शनमध्ये आहे. थँक्यू सो मच. तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल थँक्यू सो मच. थँक्यू.